आपल्या आयुष्यातले सगळेच सुखावह अनुभव हे असे वेदनेच्या, कष्टाच्या, श्रमाच्या पार्श्वभूमीवर आलेले सुखाचे अनुभवच आपल्या मनामध्ये जाऊन बसतात. म्हणजे वेदनेच्या मेण्यात बसून आलेलं सुखच तुमच्या हृदयात स्थान मिळवतं. एक विरोधाभास आहे सुख आणि दुःख या शब्दांचा. तो असा आहे की यू कॅनॉट चेज ॲन इमोशन. तुम्ही आपल्या आयुष्याचं ध्येय आनंद मिळवणे असं ठेवू शकत नाही. पालकांनी मुलाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आता दुःख अनुभवण्यासाठी सक्षम कसं करणं हा मुद्दा हाच आहे की अब ये भी नहीं ठीक कि हर दर्द को मिटा दे, कुछ दर्द कलेजे से लगाने के लिए है. आता हे दर्द को कलेजे से लगाना म्हणजे काय आहे? हे ॲक्सेप्टन्स. माणसाची बेसिक टेंडन्सी ही आहे की त्याला ही डज नॉट लाईक पेन. मी आपण जेव्हा म्हणतो की दुःख अपरिहार्य आहे, त्यावेळी ही गोष्ट अपरिहार्य आहे ही मानली पाहिजे की नो बडी वॉन्ट्स पेन. तुलनेने माणूस फक्त दुःखी होऊ शकतो, तुलनेने सुखी होत नाही. याचं कारण असं की माझ्याजवळ हजारो लोकांपेक्षा जास्त संपत्ती असेल जी अनेकांजवळ नाही आहे. तुमच्या वाट्याला येणारं दुःख तुम्हाला सहन करावं लागेल. तुमच्या सुखाची अनुभूती तुम्हीच घेऊ शकता. सुखावर हक्क आहे ना, दुःखावरही तसाच हक्क ठेवा आणि दुःखालाही अनुभवा, कारण तो अपरिहार्य नव्हे आवश्यक भाग आहे. हॅलो, लो, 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 लो. हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजेच स्टॅट्सच्या या खास स्पेशल एपिसोडमध्ये. आणि आजचा स्पेशल सब्जेक्ट आहे, म्हणजे खरं तर ज्याच्या विवंचनेत म्हणूया किंवा ज्याच्या प्रवासात आपण असतो सतत, ते म्हणजे सुखदुःख. आणि आज सुखदुःखांवरती आपण खूप खूप गप्पा मारणार आहोत. येस. आज आपल्यासोबत खूप खास पाहुणे आहेत. म्हणजे सर ज्या वेळेस ज्या एपिसोड्सला असतात त्यावेळेस लगेचच पुढच्या एपिसोडची मागणी केली जाते की नाही, आता पुढचा एपिसोड सरांना लवकर बोलवा. आणि सर राहतात लांब नांदेडला, पण तरी ते आपल्यासाठी येतात आणि प्रत्येक वेळेस नवीन विषय आणि त्याची काय म्हणूयात सायकोलॉजिकल उकल करण्याचा आपण प्रयत्न करतो. तर आज आपल्यासोबत आहे डॉक्टर नंदू मुलबुले सर. ते याच्या आधी एपिसोडमध्ये तुम्ही त्यांना पाहिलेलं आहे. ते खूप मोठे सायकॅट्रिस्ट आहेत. त्यांचा खूप वर्षांचा यात दांडगा अनुभव आहे आणि ते लेखकही आहेत. तर आज आपण सुख आणि दुःख या विषयावर उहापोह करणार उहापोह करणार आहोत. आहोत. येस. मला वाटतं सुरुवात आपण सर इथपासून करू शकलो तर की सुख ना खरं तर ती भावना आहे की ती कायम हवी-हवीशी वाटते. म्हणजे ते कायम डिझायर्ड इमोशन आहे की ते अटेन करायचं आहे. आणि दुःख ते ते इमोशन आहे की ज्याच्यापासून पळून जायचं आहे. म्हणजे कायम सुखाचा शोध आणि म्हणजे दुःख पचव-बिचव या पद्धतीनेच वापरलं जातं ते. तर एकतर सुखाचा शोध घेता येतो का? अ, सुरुवातीलाच एक वाक्य सांगतो. तर असं आहे की डेस्टिनी ऑफ लाईफ इज डेथ, बट द एम ऑफ लाईफ इज हॅपीनेस. हं. जीवनाचा अंत मृत्यूने होणार आहे, सगळ्यांच्या बाबतीत खरं आहे. हो. पण जीवनाचा खरा अर्थ जो आहे तो सुखाचा, निरंतर सुखाचा शोध आहे. हं. हे तत्वतः अगदी योग्य आणि बरोबर आहे. हो. पण दुसरी गोष्ट अशी आहे की माणसाच्या मुळात अस्तित्वाचा भाग म्हणजे वेदनेपासून दूर जाणे आणि आपलं आयुष्य सुखावह करणे. हं, हं. हे अत्यंत फंडामेंटल माणसाची जीवनाची ते सूत्र आहे जीवनाचं. बरोबर. एव्हरीबडी वॉन्ट्स टू अव्हॉइड पेन. एव्हरीबडी वॉन्ट्स टू सीक प्लेजर. मग ते प्लेजर, हॅपीनेस आणि कंटेंटमेंट हा सगळा तो नंतरचा भाग झाला. आता याच्यामध्ये तुम्ही जसं म्हणता की सुखाचा शोध या प्रवासाचा आता असा टप्पा आलेला आहे की आयुष्यामध्ये सुखाशिवाय दुसरं काहीच असू नये आणि निरंतर कंटिन्युअस आणि परमनंट सुख असावं. डेव्हिड पियर्स नावाचा एक ब्रिटिश विचारवंत आहे, हं. कंटेम्पररी विचारवंत आहे. त्यांनी अशी एक कल्पना मांडलेली आहे की नाव वी आर इन द मोस्ट ॲडव्हान्स स्टेट ऑफ बीइंग. माणूस सध्या एका अत्यंत समृद्ध कालखंडामध्ये येऊन पोचलेला आहे. हो. 19व्या शतकामध्ये इन्फेक्शन्स होते, आपल्याला त्याचं कारणही कळत नव्हते. लोक मरत होते, हं. महामार्या येत होत्या, जात होत्या.
20व्या शतकामध्ये 1940-45च्या आसपास अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला हम्म. आणि त्याच्यानंतर एक अँटीबायोटिक्सचं युग सुरू झालं, ज्यांनी एकदम माणसाचं सगळं हे पलटवूनच टाकलं. 1857 साली भारताचं ॲव्हरेज आयुर्मान माणसांचं म्हणजे लाईफ एक्सपेक्टन्सी ही किती वर्ष होती? 25 वर्ष 2 महिने. 25 वर्ष 2 महिने. फक्त ॲव्हरेज माणसं 25च्या पुढे ॲव्हरेज माणसं. एखादा क्वचित तुरळक 60पर्यंत जगत असेल. बहुतेक तर बालमृत्यूच प्रचंड प्रमाणात होते, म्हणून ॲव्हरेज येतं 25 वर्ष. आज प्रगत देशामध्ये लाईफ एक्सपेक्टन्सी अमेरिकेसारख्या देशामध्ये 80 वर्ष आहे. Yeah. अत्यंत प्रगत अशा युरोपियन देशामध्ये 85 वर्ष आहे. स्वित्झर्लंड, स्वीडन, जपानमध्ये. नॉर्वे वगैरे, जपानमध्ये सुद्धा. जपान एक आशियन राष्ट्र आहे की ज्याची तुलना फक्त पाश्चात्य देशांशीच होऊ शकते आयुर्मान, म्हणजे आता ते वृद्धांचा देश म्हणूनच ओळखल्या जातात. भारताचं 70च्या पुढे गेलेलं आहे. भारतामध्ये 2024 सालचं लेटेस्ट फिगर सांगतो की ॲव्हरेज माणूस म्हणजे पुरुष 70 वर्ष जगतो आणि ॲव्हरेज स्त्री जी आहे ती 75 वर्ष. स्त्री नेहमी पुरुषाच्या 5 वर्ष एक्स्ट्रा आयुर्मान आहे स्त्रियांचं. अशा या समृद्ध कालखंडामध्ये सुख आणि सुख, फक्त सुख, दुःखाचा नायनाट करा. आता त्याचा अतिरेक असा होत चाललेला आहे की तो डेव्हिड पियर, ज्याचं मी उदाहरण मेन्शन केलं, तो असं म्हणतो की नाव द डे इज नॉट फार अवे. जेव्हा 2050 सालापर्यंत फारतं आपण एक बायो इंजिनियर्ड हेवन निर्माण करू शकू, म्हणजे जैव अभियांत्रिकी स्वर्ग, बापरे. की ज्याच्यामध्ये दुःखाचं स्थानच असणार नाही. देवा. नॅनो टेक्नॉलॉजी, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज आणि बायोमेडिकल इंजिनिअरिंग या 3 शास्त्रांच्या आधारे वी कॅन इंजिनियर अ हेवन. आता आपण त्याचा थोडी चुणूक त्याची पाहतो. ती अशी की एक काळ होता जेव्हा आपण तो त्या टेबलापाशी जाऊन टी व्ही सुरू करावा लागायचा बोटं दाबून, हो. किंवा हातात काठीन बांबू ठेवावं लागायचं त्याचे बटणं दाबायला. बरं, आमच्याकडे तर असा टी व्ही होता की तो मी ते सेट करायचो त्या चित्राबरोबर हं. आणि येऊन बसलो की त्याला कळायचं की हा जाऊन बसला की ते पुन्हा बिघडून जायचं. अरे, पडदा असेल त्याला. पडदा असायचा, तो ते कपाटच मिळायचं पूर्ण. आणि तो काळ गेला, रिमोट आले. रिमोटमध्ये मग अंगठ्याचं काम उरलं. हं. आता बोटांच्या स्नायूंना सुद्धा ताण पडू नये, थकवा येऊ नये म्हणून अलेक्सा आली. हो. तर तोंडीच बोलायचं. मी तर आता असं ऐकलेलं आहे की असं एक तंत्रज्ञान त्याची सुरुवात झालेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि हे की तुमच्या मनात विचार आला, तुम्ही फक्त पंख्याकडे बघायचं की तो चालू होणार. न्यूरलिंकचं ते हे चालू आहे चालू आहे त्याचं. तुम्ही फक्त विचार आणला मनात की ते हे होणार. तर अशा या कालखंडामध्ये वेदना अजून कायम आहे, दुःख आहेत. हो. रजनीश असं म्हणतात की प्रगती म्हणजे काय? जुनी दुःख जाऊन नवी दुःख येणं म्हणजे प्रगती. क्या बात आहे. प्रतवारी बदलत असेल, जातकुळी बदलत असेल, दुःख काही माणसाचे संपत नाही. हो. असं का बरं आहे? जसं गालिब म्हणतो की हमें मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल के खुश रखने को गालिबे ख्याल अच्छा है. हम्म. असा काही स्वर्ग नसतो. तुम्हाला आपली कर्मणूक घटकावर करून घ्यायची मनाची समजूत तर करून घ्या. हो. असं का बरं? याचं कारण असं आहे की तुम्ही समृद्धीच्या कितीही नवनवीन गोष्टी निर्माण केल्या तरी त्या वस्तू आहेत, हम्म. आणि प्रत्यक्ष दुःख आणि सुख ही आपल्या मनाची एक अवस्था आहे, भावना आहे. आणि मुळात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सुखाची भावना उपभोगण्यासाठी आणि सुखाची ती अनुभूती घेण्यासाठी दुःखाची अपरिहार्यता आहे. दुःख जरुरी आहे. किंबहुना ज्यांनी आयुष्यात दुःखच अनुभवलं नसेल त्याला सुखाची अनुभूती येईल का? मग दुःख काय हे माहीतच नाही तर त्याला सुखाची किंमत राहणार नाही, अनुभूती येणार नाही ती. हम्म. त्याचं उदाहरण फार सोपं आहे आणि शास्त्रज्ञांनी खूप छोटे छोटे प्रयोग केलेले आहे की हाऊ पेन इज इनएव्हिटेबल पार्ट ऑफ प्लेजर. एक छोटे 2 किस्से सांगतो, आठवणी सांगतो लहानपणच्या, की ज्या माझ्या मनामध्ये कोरल्या गेलेल्या आहेत. आम्ही साधारण मध्यमवर्गीय ज्याला आपण म्हणतो त्या परिवारातले. वडिलांची शासनामध्ये नोकरी होती आणि एक दिवशी त्यांचे दौरे असायचे. तर दौऱ्यामध्ये माहूरला, त्यावेळी आम्ही अकोल्याला राहायचो आणि माहूर साईडला दौरा होता. आता दौरा आहे, गाडी घेतलेली आहे सोबत, तर 30 ट्रिप असायची आमची. हम्म. येणार का? मग मी तयार झालो. मी 5वी 6वीत असेल काहीतरी, 10 वर्षाचं वय असेल माझं.
माहूरच्या पायथ्याशी उमरखेड तिथे माझी मावशी आणि मावस भाऊ राहायचे. त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील, गप्पा होतील, खेळणं होईल म्हणून मी उत्साहाने तयार झालो आणि गेलो. गेल्याच्यानंतर रात्री आम्ही पोहोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच्या चांगल्या गार वाऱ्यामध्ये रेणुका देवीचं मंदिराचं दर्शन घ्यायला चढायला सुरुवात केली. तो गड आहे हो. आणि त्याचे पायऱ्या अशा आहेत त्या अंगावर येतात, अशा आहेत. एवढ्या एवढ्या उंच हो, पायऱ्या हो, आहेत त्या. म्हणजे टणाटणा उत्साहात चढून गेलो. सकाळची वेळ होती, फारसं काही जाणवलं नाही. रेणुका देवीचं दर्शन घेतल्याच्यानंतर पुढे 2 मंदिर आहेत. एक आहे दत्त मंदिर आणि नंतर आहे अनसूया मंदिर. आता 10-12 वाजले, 10-11 वाजले काहीतरी. उन्हाळ्याचे दिवस, मे महिन्याचे दिवस आणि आम्ही निघालो. अजून मला आठवतं की तो कच्चा रस्ता होता. त्याच्यावरनं पायी निघालो आणि ऊन चटचट लागायला लागलं. जे खाल्लं होतं ते सगळं पचून गेलं. भूक लागलेली. जास्त सामान हातात घ्यायचं नाही म्हणून काहीच घेतलं नाही. मोठी माणसं भराभर चालत होती पुढे, मी आपला मागे धावत होतो. दत्ताचं मंदिर आलं. दुपारचे 12-1 वाजलेले होते आणि भयंकर थकवा जाणवायला लागला. पण आता तिसरंही मंदिर, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे म्हणून तिथे जेमतेम टेकलो आणि अनसूयेचं मंदिर चालायला सुरुवात केली. त्याचं थोडंसं खोल दरीत उतरावं लागतं ना, मग चढण आहे पूर्ण. तो तिसरा गड आहे, म्हणजे तिसरा टेकडी आहे ज्याच्यावरती ते मंदिर आहे. त्या प्रवासामध्ये अक्षरशः देव आठवले आणि भयंकर वरतून रणरण ऊन, पोटामध्ये भुकेचा आगडोम उसळलेला, तहानेने कोरडा ठाक पडलेला घसा सगळा आणि अनसूयेच्या मंदिराचं समोरचं प्रवेशद्वार आलं. आतमध्ये त्या पाषाणाची अतिशय गार असे ते फरशी, त्याच्यावर गेल्याबरोबर जो जीव विसावला ते सगळं अजून नजरेसमोर आहे. आतमध्ये गेल्याबरोबर पुजाऱ्यांनी जे तीर्थ दिलं त्याचा दुधा पाण्याचा तो पापण्यांना स्पर्श, त्याच्यानंतर त्यांनी चटई अंथरली, त्याच्यानंतर त्यांनी पत्रावळ आणली, त्याच्यामध्ये प्रसाद दिला. ऊन खिचडी, थोडंसं लोणचं आणि लिंबाची रसरशीत फोड. त्या खिचडीचा पहिला घास जो पंचेंद्रियांना मोक्ष देऊन गेला आणि खिचडीचा प्रत्येक मूग घशाखाली उतरत असताना जे काही श्रमाचा, सगळा थकव्याचा, वेदनेचा परिहार झाला, तो प्रत्येक क्षण माझ्या मनात कोरल्या गेलेला आहे. मी हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की आपल्या आयुष्यातले सगळेच सुखावह अनुभव हे असे वेदनेच्या, कष्टाच्या, श्रमाच्या पार्श्वभूमीवर आलेले सुखाचे अनुभवच आपल्या मनामध्ये जाऊन बसतात. म्हणजे वेदनेच्या मेण्यात बसून आलेलं सुखच तुमच्या हृदयात स्थान मिळवतं. तसे नंतर सुखाचे प्रसंग येतात, पण ते पटकन विसरतो आपण. आपण एक छान सिनेमा पाहतो, थ्रिलर सिनेमा आपल्या आवडीचा, किती वेळ लक्षात राहतो, कुठलं की माणूस विसरतो. जसं सुखासीनता सुद्धा अंगवळणी पडते आणि तुम्ही पत्ती टाकून चहा करताना पहिला चहा 30 पत्ती घेऊन पुन्हा 2 आणि 3 तिसरा चौथाही चहा करायला लागले, तो फिकट होत जाईल ना. तशी सुखाची चव ओसरत जाते. वेदनेची अपरिहार्यता याच्यासाठी आहे की तिच्या पार्श्वभूमीवरती आलेले सुखाचे क्षण हेच खरे सुखाचे क्षण आहे, खरे अनुभवाचे क्षण होतात. म्हणून या प्रगत कालखंडामध्ये सुद्धा दुःख आणि वेदना हा माणसाच्या जीवनाचा नव्हे, सुखावहतेच्या अनुभूतीचा अविभाज्य भाग आहे. हे माणसं विसरत चाललेले आहेत. आता आम्हाला थोडंसंही दुखणं सहन होत नाही. थोडं डोकं दुखायला लागलं की माणूस गोळी घेतो. बरोबर. वेदना शामकांचा खप जगभरामध्ये वर्षभरात $20 कोटी आहे. नुसत्या अँटी डिप्रेशनचा खप $300 कोटी वर जाऊन पोहोचलेला आहे. बापरे. आता थोडंही दुःख नको, आता जंतू नको, आपलं जीवन जंतू विरहित असावं, ही कुठली सुखाची कल्पना आहे? हॉस्पिटलमध्ये जंतू विरहित असावं सगळं, कारण हॉस्पिटलमध्ये बाकीचे पेशंट आहेत, त्यांना इन्फेक्शन होणं साहजिक साधी गोष्ट आहे. पण जंतू विरहित स्वच्छता आणि हातात मोगरा घेतलेल्या हाताची प्रसन्नता याची तुलना होऊ शकते का? वाव. इतकं आयुष्य जंतू विरहित असू नये की डेटॉलचा वास यावा मोगऱ्याला. सुंदर तरुणीच्या जवळ गेल्यावर डेटॉलचा वास आला तर काय स्वच्छ तरुणी आहे. असं शक्य आहे का? संडासचं भांड स्वच्छ असावं याच्याबद्दल काही दुमत नाही मला, अगदी बरोबर आहे. जंतू विरहित असावं. सुपरस्टार येतो आणि ते धासून दाखवतो आणि त्यामध्ये कहर म्हणजे त्या जाहिरातीवर काही आक्षेप येऊ नये म्हणून 2 बॅक्टेरिया असे वळवळताना दाखवतात, जसे काही बॅक्टेरियाने अळ्या आहेत एवढ्या मोठ्या मोठ्या फुंकर मारून हाटून. हे काय आहे?
जंतुविरहित कुठे आलं संडासं भांडं, काहीतरी काय अर्थ आहे. हं. तेव्हा जंतूचा पाठलाग इतका करत जाल तुम्ही, तुमच्या हातात काहीही मिळणार नाही. अशा प्रकारचं सुख आणि तशा प्रकारच्या स्वर्गाची कल्पना हं. ही फोल आहे. कारण दुःखाशिवाय सुखाला या जगात माणसाच्या जीवनात मोल नाही. हं. हा, हं. अर्थच नाही म्हणजे बेसिकली. अर्थ नाही आहे. मला हे विचारायचं की तुम्ही म्हणता त्याच्यानुसार असं होतं की सुखानंतर सुख जर येत गेलं तर ते बोथट होत जातं का? कारण कॉन्स्टंट स्टेट ऑफ हॅपीनेस किंवा कॉन्स्टंट पर्सूट ऑफ हॅपीनेस लीड्स टू म्हणजे असं होतं का किंवा सतत सुख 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 म्हटल्यानंतर मी डिप्रेस होईन असं मला कुठंतरी वाटतंय. अगदी बरोबर आहे. याचं कारण असं आहे की सुखाला अप्रूप ओसरण्याचा शाप आहे. हॅपीनेस सुखाला अप्रूप ओसरण्याचा शाप आहे. ओ प्लेजर इज कर्स्ड विथ सटायटी. याचा अर्थ असा आहे, आपण मागच्या वेळी थोडीशी याच्याबद्दल चर्चा केली होती की लॉ ऑफ डिमिनिशिंग Yes. रिटर्न्स, लॉ ऑफ हम्म, मार्जिनल हम्म, युटिलिटी, करेक्ट करेक्ट. की तुम्ही एका वस्तूचा सतत उपभोग घ्याल तर तिच्यापासून मिळणाऱ्या सुखाची अनुभूती वरचेवर कमी होत जाईल. हम्म. बरोबर. त्याच्यामुळे सतत सुख नावाचा प्रकार आणि दुसरी एक छोटा प्रयोग सांगतो की सुख आणि दुःख या दोन्ही भावना आपल्या मेंदूमध्ये छायाचित्रांसारख्या पेरलेल्या असतात. इट्स नॉट अ व्हिडिओ, इट इज फोटोग्राफ. एक Okay. छोटा असा प्रयोग केला की 1.5 मिनिटाची अत्यंत सुखद अशी एक क्लिप दाखवली, हम्म. ज्याच्यामध्ये निसर्गामधले सुंदर दृश्य वगैरे हे सगळं होतं. हम्म. आणि 1.5 मिनिटाची अत्यंत वेदनादायक अशी क्लिप दाखवली, ज्याच्यामध्ये युद्ध, कलेवर पडलेले, हम्म. लहान मुलं रडतात आहेत, जखमी झालेले आहेत वगैरे वगैरे. ह्या दोन्ही क्लिप दाखवताना त्या प्रयोगार्थींजवळ एक 2 बटनाचं एक यंत्र ठेवलं की ज्याच्यामध्ये प्लेन आणि प्लेजर. हम्म. हं. तर दे हॅव टू हिट द बटन ऑफ पेन व्हेन दे फील पेनफुल आणि हिट द बटन ऑफ प्लेजर व्हेन दे फील प्लेजरेबल. तर याचं स्कोरिंग त्यांनी नंतर करायचं होतं. तो प्रयोगाचा दुसरा भाग होता. याच्यामध्ये असं दिसलं की मॅक्झिमम प्लेजर किंवा मॅक्झिमम पेन हे ते केव्हा फील करतात, त्या 1.5 मिनिटाच्या क्लिपच्या मध्यावर कधीतरी सुखद क्लिप पाहताना ते बटन हिट करतात आणि शेवटी दुःखाच्याही बाबतीत ती क्लिप सुरू झाल्याच्या मध्यावरती कधीतरी खूप तीव्र दुःखाची भावना एक येते, वेदना, आणि मग शेवटी येते. हं. आपल्या नेहमीच्या आयुष्यात उदाहरण आहे, एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, आप्तस्वकीय कोणी मरण पावला, तुम्ही सतत 24 तास दुःखात नसता. दुःखाचा एक कड येऊन जातो. हो. नंतर शेवटी आपल्या ह्याच्यामध्ये ते प्रेत उचलतात आणि घेऊन जातात, त्यावेळी पुन्हा एकदा दुःखाचा एक कड येऊन जातो. म्हणजे इन द मिडल समवेअर आणि ॲट द एंड ह्या एक फोटोग्राफ सारख्या आपल्या मेमरीत असतात. इट्स नॉट अ कंटिन्युअस व्हिडिओ. आणि तुम्ही सतत दुःख किंवा सतत सुख अनुभवू शकत नाही, कारण मेंदू फटीग होऊन जातो. ते तर नसतं तसं. हं. म्हणून आपण म्हणतो की एक दुःखद प्रसंगाची एक कडवट चव शेवटी माझ्या मनात राहिली. ती कडवट चव, कारण तो शेवटी एक पीक टाइम येऊन गेलेला आहे हो, दुःख हो, अनुभवण्याचा. हो. अशा प्रकारे यू डोंट एक्सपिरियन्स, म्हणजे तुम्ही जर असं हे करत असाल की माझं सतत सुख व्हावं, तर ते शक्य नाही आहे. हो. आणि सतत दुःखही होत नसतं माणसाचं. दुःखालाही सरावतो माणूस. आता आपण सुख दुःखांबद्दल बोलत होतो. हा. म्हणजे जसं सुख डिझायरेबल आहे ना, हा. तसं कायम दुःखाची भीती वाटते. हां. तर त्याच्यामुळे ना, म्हणजे माझ्या हातात आता एखादी गोष्ट आहे ज्याच्याबद्दल मला कदाचित आनंदी वाटणं अपेक्षित आहे, मी सुखी असणं या मध्ये अपेक्षित आहे, पण मला त्या गोष्टींची भीती वाटायला लागतं, कारण मला माहिती आहे हे कुठेतरी की आता एखादा म्हणजे ते लहान मुलांना म्हणतात ना की फार हसू नको, रडशील, हा. की ते इतकं इनएव्हिटेबल वाटतं ते की बरोबर. आता मी म्हणजे काहीतरी एक चांगला अनुभव घेतो आहे, याच्यासोबत काहीतरी एक वाईट अनुभव येणार आहे, आणि मग तो आलेला नसताना त्याची भीती वाटायला लागते. दुःखाची इतकी भीती का वाटते? म्हणजे असं काय घडतं बॉडीमध्ये किंवा मेंदूमध्ये की बॉडी सांगतं की हे आपल्याला एक्सपिरियन्स नाही करायचं? असं दुःखामध्ये काय होतं की ते नकोसं वाटतं? नाही, पहिली गोष्ट अशी आहे की ह्या प्रश्नामधले उत्तर 2 टप्प्यामध्ये. पहिली गोष्ट म्हणजे असं ज्यांना वाटतं, असं सगळ्यांनाच वाटतं असं नाही, पण Okay. ज्यांना वाटतं त्यांची संख्या लक्षणीय आणि ती अशी आहे. मला एक सहज गोष्ट आठवली की माझा एक पेडियाट्रिशियन मित्र आहे. हम्म, तो असं म्हणतो की तो दिवसाचे 100 पेशंट पाहतो, हम्म, आणि त्याला माहित आहे 100 मधले 5 कटकटीवाले असतात. लहान मुलं दुरुस्त नाही झाले की आईवडील फार त्रागा करतात, आणि नॅचरल आहे ते, त्याला तरी रोज नेहमी तोंड द्यावं लागतं त्याला. तर तो म्हणतो की रोज मला हे करावं लागतं, आणि ते
आज 50 येतील, उद्या 150 येतील, ॲव्हरेज 100 वर जातं ते. हम्म. तर 2 दिवस जर कमी पेशंट आले तर मी खूप रिलॅक्स असतो आणि आनंदात असतो, पण मला तो आनंद उपभोगता येत नाही, कारण मला माहीत आहे आता या 2 दिवसाचा बॅकलॉग परवा निघणार हम्म. आणि त्याचं उट्ट म्हणून मला 150-200 पेशंट पाहावं लागणार. हो. तर सुख माणसाला ती भावना, ह्या ज्या लोकांना अँटिसिपेटरी अँझायटी असते, ज्यांना भविष्यातल्या याची सतत भीतीची भावना असते, हो. ही मजा चालू आहे पण आता आगे देखो कुछ तो भी होने वाला है. मी येतो मला ती सतत भीती असते. अँटिसिपेटरी अँझायटी. तर ती ज्यांना असते त्यांना हे वाटत असतं की बेट्या मजा करून घेऊन राहिला, पण ते काही खरं नाही. पूर्वीच्या पिढीमध्ये एक अशी एक संकल्पना होती की उतू नको मातू नको, घेतला वसत टाकू टाकू नको. नको. हा. तर फार आनंददायक गोष्ट आहे, फार उचलो मत जादा. हा, हा. हा. कारण तुला याला आयुष्यात दुःखही अनुभवावं लागणार आहे त्यांना माहीत होतं, हो. म्हणून ते नेहमी जरा फार उन्माद होऊ देऊ नका हो, हो. वगैरे. तर हा एक भाग आहे त्याच्यामध्ये, अँटिसिपेटरी अँझायटी आहे की माणसाला माहित आहे दुःख इनेव्हिटेबल आहे, ते तर कधीतरी येणारच आहे. हम्म. त्याच्यामुळे खूप छान चालू असेल. आजकालची पिढी टचवूड म्हणते. हो. हम्म. काय ते टचवूड, कशाचं वूड काय मला ते काही कळत नाही. कुठल्या लाकडाचा स्पर्श करतात. बरं, एकमेकांना हात लावतात टचवूड म्हणून. तर ती एक नॅचरल टेंडन्सी आहे माणसाच्या आदिम काळापासून. जेव्हा सगळं छान आहे तर काही लोक म्हणायची ही वादळापूर्वीची शांतता असू शकते, कारण त्याला माहित आहे की ते एक आवर्त येणार आहे, फ्रिक्वंट स्टॅटिस्टिकली तुमच्या वाट्याला ते येणारच आहे. हम्म. त्याच्यामुळे हा भाग आहे. आणि दुःखात घाबरण्यासारखं काय आहे? दुःखात घाबरण्यासारखं माणसाची बेसिक टेंडन्सी ही आहे की त्याला ही डज नॉट लाईक पेन. आपण जेव्हा म्हणतो की दुःख अपरिहार्य आहे, त्यावेळी ही गोष्ट अपरिहार्य आहे ही मानली पाहिजे की नो बडी वॉन्ट्स पेन. मला दुःख हवं आहे असं म्हणणारा माणूस या जगात नाही आहे. हो. तशी एक स्त्री होऊन गेलेली आहे, कुंती. हा. कृष्णाने विचारलं की प्रत्येकाला विचारलं तुला काय पाहिजे आहे, की माझं आता ईश्वरीय, माझं जे काही मानवीय अवतार कार्य संपत आलेलं, आता मी चाललो. तर प्रत्येकाला विचारल्यावर प्रत्येकाने काही मागून घेतलं चांगलं आपल्यासाठी. तर कुंती म्हणाली देवा मला दुःख दे. म्हणजे कुंती असं का बरं म्हणते? तर ती म्हणाली की ईश्वराची आठवण माणसाला फक्त दुःखातच होते. तू मला दुःख देशील तर मला तुझी सतत आठवण राहील. तर तो एक लोकोत्तर व्यक्तिमत्वाचा भाग आहे, पण आपण आयुष्यात म्हणत नाही. नाही. आपले आईवडील म्हणतात की जे काही ते दुःख असेल ते आम्हाला दे, आमच्या मुलांना देऊ नको. शेवटी आईवडिलांची काय इच्छा असते की आपल्या मुलांनी सुखी व्हावं. सुखी राहावं. आपल्याकडे सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु, सर्वांसाठी प्रार्थना केली आहे. पाया पडल्याच्या नंतर सुखी भव हा आशीर्वाद होता. जे सुखाचा तो शोध आहे हा निरंतर आहे. त्याशिवाय दुःखापासून माणूस सतत दूर जाण्याचा प्रयत्न करतो, पण तो प्रयत्न करतो पण ते अपरिहार्य आहे हे समजून घेण्यासाठी हा सगळा आजच्या चर्चेचा खटाटोप आहे. त्यामुळे वेदना विरहित आयुष्य असं काही असू शकत नाही. असं असू शकत नाही. आणि ते जर करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल आणि निरंतर सुख मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर तेच वेदनादायी होऊन जाणार आहे. म्हणजे एक मग मी शेर सांगितला की सुना है संदल मुफीद है सरदर्द पर. संदल म्हणजे चंदन आणि मुफीद असणे म्हणजे उपयुक्त असणे. सुना है संदल मुफीद है सरदर्द पर, उसका घिसना और लगाना भी तो सरदर्द है. सुखाच्या तरतुदी ह्याही दुःखदायकच असू शकतात. हाही एक भाग आहे त्याचा. सर मला ना हा माझा अत्यंत पर्सनल, मी आणि ओंकार ह्याच्यावरती खूपदा बोललोय, भांडलोय की मला ना ह्या अँटिसिपेटरी एन्झायटी जे म्हणाला ना, माहित आहे मला तेच आहे का काय, पण खूप छान चालायला लागलं ना की मग मला फार आनंद व्यक्त नाही करता येत, किंवा कारण ही भीती असते की हे हे तात्काळ आहे, फार नको वर जायला, कारण जेवढा वर जाऊ, जेवढा स्पाईक येईल तेवढा खाली डीप येईल, आणि फार पीकवरती गेलं की मला त्या डीपची भीती वाटायला लागते, मला त्या सॉरोची, त्या दुःखाची भीती वाटायला लागते. आणि मग म्हणून मी कॉन्स्टंटली ना ते न्यूट्रल स्टेटमध्ये राहायचा प्रयत्न करतो. सो मला हे विचारायचं की ह्या 3 स्टेट्स असतात का, म्हणजे सुख दुःख जर आपण अगदी ब्लॅक अँड व्हाईट बघणं गरजेचं आहे का मध्ये, म्हणजे वेन यू आर न्यूट्रल, म्हणजे तुम्हाला काही वाटत नाही तेव्हाही ते चांगलंच आहे ना? गम और खुशी में फर्क न महसूस हो जहां, मैं दिल को उस मुकाम पे लाता चला गया. फिलॉसॉफिकल स्टेट आहे ही. खरं म्हणजे सर्वसामान्यपणे आपण एका इक्विलिब्रियम स्टेटमध्ये राहण्याचा प्रयत्न करतो. करेक्ट. आणि ही
अवस्था ही सुखावह अवस्था आहे एका दृष्टीने. हम्म. सुख म्हणजे काय असं सतत तोंडामध्ये शेंगदाणे टाकणं किंवा हे नाही आहे. हो, हो. त्याच्यामुळे ही इक्विलिब्रियम स्टेट, ही जी काय म्हणतात त्याला तारतम्य, बॅलन्स, हा आयुष्याचा आणि जीवनाचा आपल्या प्रत्येक पेशीचा प्रयत्न आहे टू मेंटेन अ स्टेट ऑफ इक्विलिब्रियम. हा प्रयत्न का बरं आहे? कारण इक्विलिब्रियम राहत नाही ना, कधी इकडे कधी तिकडे पारडं चालत राहते. जोवर तुम्ही जिवंत आहात तोवर ही तारेवरची कसरत चालूच राहणार आहे, तोवर ब्रिंगिंग बॅक थिंग्स टू इक्विलिब्रियम स्टेट हे होतच राहणार आहे. हम्म, हम्म. आणि याचं एक उदाहरण देतो की काळ हा असा एक घटक आहे की तुम्हाला पुन्हा कितीही तुम्ही सुखावहतेची भावना किती उंच उडत असाल तरी तो पुन्हा त्या लेव्हलला आणतो. हो. कितीही दुःखाच्या खाईत असाल तर. एक स्टडी असं सांगते की 1 कोटीचं लॉटरीचं तिकीट लागणं आणि दोन्ही पाय पॅरलाइज होणं, ह्या समजा 2 टोकाच्या घटना घेतल्या, एक अत्यंत सुखावह आहे आणि एक अत्यंत दुःखाची आहे. बाय द एंड ऑफ 6 months both of them will be at a state of same mental peace, same mental state of happiness. ओ. बिलकुल येणारच तुम्ही परत त्याला. कारण हे अंगवळणी पडते, तेही अंगवळणी पडते. हो, हो. अंगवळणी पडणे हा एक भाग म्हणजे काय म्हणतात त्याचं इक्विलिब्रियम स्टेटला येणं हा माणसाच्या स्वाभाविकतेचा अपरिहार्य घटक आहे. तो जीवनाची ती हेच आहे. आता ही न्यूट्रल स्टेट जी आहे तीच एक प्रकारची सुखावह स्टेट आहे असं म्हणायला पाहिजे. ओके. आणि ती बट नॅचरल आहे. हो. आनंदाबद्दल ना म्हणजे ते कोणाचं कोट माहित नाही, पण ते सगळ्या ज्या Instagram वरती जे कोट्स शेअर केले जातात ना, त्यातलं एक खूप कॉमन कोट असतं ते म्हणजे हॅपीनेस इज अ स्टेट ऑफ माइंड. हा. तर म्हणजे एकतर आणि म्हणजे स्टेट ऑफ माइंड हे वाचलेलं आहे कुठेतरी, पण आपण प्रत्येक आनंद किंवा हॅपीनेस शोधताना ना गोष्टींमधनं शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मला घरच्यांसोबत वेळ घालवल्यातनं मला आनंद मिळतो, मला आठवड्यातनं एक दिवस मित्रांशी फोनवर गप्पा मारल्यानंतर आनंद मिळतो, मला काय आठवड्यातनं एक दिवस माझा डाएट चालू असेल तर चीट मील केल्यामुळे आनंद मिळतो. प्रत्येकासाठीची ती आनंदाची व्याख्या त्या त्या प्रसंगातनं वेगळी आहे. बरोबर. पण जर हॅपीनेस स्टेट ऑफ माइंड आहे तर तो वेगवेगळ्या गोष्टींमध्ये शोधायचा. म्हणजे सुखाचा शोध कसा आणि कुठे घ्यायचा. कारण मी बी गफलत त्यात होते की आपण मला ही गोष्ट आनंद देते म्हणून आपण ती पुन्हा पुन्हा करायला जातो आणि मे बी त्याचा टॉलरन्स वाढत असेल आणि मग ती मिळत नसेल. तर ती प्रसंगातनं मिळते का ती मानसिकतेतनं मिळते? मी म्हणजे ह्या प्रश्नाबरोबर माझ्या डोक्यात 2 प्रतिक्रिया उमटल्या. पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आनंदाचा शोध कुठे घ्यायचा वगैरे हो, वगैरे. हो. एक विरोधाभास आहे सुख आणि दुःख या शब्दांमध्ये. हम्म. तो असा आहे की यू कॅनॉट चेज एन इमोशन. ओके. तुम्ही आपल्या आयुष्याचं ध्येय आनंद मिळवणे असं ठेवू शकत नाही. हम्म. ध्येय फक्त वस्तूंसाठी किंवा एखाद्या पोझिशनसाठी असतं. हो. मला फिजिक्समध्ये 100 पैकी 99 मिळवायचे आहेत किंवा मला अमुक नोकरी मिळवायची आहे किंवा अमुक पोरीशी किंवा पोराशी लग्न करायचं आहे. हम्म. ही शोधाची काय म्हणता येईल त्याला व्याख्या असू शकते. बिकॉज इट इज अ जर्नी टुवर्ड्स अ डेस्टिनेशन. हम्म. तुम्ही एक टार्गेट सेट केला, एक गोल सेट केला आणि तो तुमचा प्रवास आहे. हा गोल इमोशन असू शकत नाही. इमोशन इज अ साईड इफेक्ट ऑफ द जर्नी टुवर्ड्स दॅट गोल. ओके. हो. मला BMW विकत घेतल्याने खूप आनंद मिळेल. हम्म. BMW मोटार ही एक वस्तू आहे, ती पैशाने विकत मिळते. पण ती BMW घेतल्याने मला सुख मिळेल याची काही गॅरंटी नाही आहे. हम्म. कारण तो आमचा एक मित्र म्हणाला की BMW घेतली, सेकंड हँडच घेतली, पण ती खूप महाग होती. तर काय करावं म्हणे, उंदरांनी त्या वायरी कुरतडल्या. 2 वायरी त्याच्या महत्त्वाच्या होत्या, ते इंजिनाकडे जाणार, त्या उंदरांनी कुरतडल्या, तर ₹20,000 लागले. मी म्हटलं 10,000ला उंदीर पडला तुला. मी त्याचं दुःख आहे की आता हिचं बरं कुठेही थोडासा स्क्रॅच लागला की जीव तळतळ करतो. हो. मोटार चालवताना कधी लागेल का स्क्रॅच म्हणून. मग कुठे सुख मिळालं? सुख मिळतं त्याच्यात बसल्यावर, पण सुखाची गॅरंटी नाही आहे. हम्म. आनंद मिळवण्याच्या आशेने माणूस लग्न करू शकतो, पण लग्न केल्यावर आनंद मिळेल याची गॅरंटी देते का कोणी? ते आनंद हा नेहमी एक साईड प्रॉडक्ट आहे तुमच्या त्या जर्नीचं टुवर्ड्स गेनिंग सम मटेरियल. हम्म. हम्म. मला एक आता हे पॅरलल गोष्टी अनेकदा डोक्यात चालतात म्हणून आठवतं की रसायनशास्त्राच्या भाषेमध्ये प्लेजर, हॅपीनेस आर अ बाय प्रॉडक्ट ऑफ अ केमिकल रिॲक्शन, लाईक इन अ केमिकल रिॲक्शन म्हणजे जसं हे होतं ना, हो.
लहानपणी जसं ते साइन कॉस थिटा हां. तसा एक फॉर्म्युला पाठ केल्याचा अजून लक्षात आहे तो. H2SO4 प्लस ट्वाइस NaCl इज इक्वल टू Na2SO4 प्लस HCl प्लस H2O. हं. म्हणजे पहिले तर 2च पदार्थ होते, मग 3 झाले, तर तिसरा कुठून झाला? या 2च्या रिएक्शननी झाला. हम्म, हम्म. वॉटर H2O इज अ बाय प्रॉडक्ट ऑफ इंटरॅक्शन ऑफ सल्फ्युरिक ॲसिड अँड सोडियम क्लोराईड. आनंद असा या शोधाच्या प्रवासात झालेला बाय प्रॉडक्ट आहे. इट कॅनॉट बी अ टार्गेट. इट विल बी क्रिएटेड इफ यू हम्म, परफॉर्म दॅट ॲक्शन फुलफिलिंगली. हम्म, हम्म. त्याच्यामुळे ही पहिली आनंदाची गोष्ट आहे की आनंद हे टार्गेट न असू नाही शकत. इट इज अ बाय प्रॉडक्ट. म्हणून सुखाचा फार शोध घ्यायला तुम्ही गेलात तर दुःखच पदरी पडेल. ओके. कारण इमोशन कॅनॉट बी अ टार्गेट. तुम्ही वस्तू मिळवू शकता फार तर. दुसरी गोष्ट, हा जो प्रश्न सुरू झाला, सुख आणि दुःख या क्वांटिफायबल कन्सेप्ट नाहीत. मोजता येत 1 किलो सुख, 2-1.5 किलो दुःख, पाव लिटर दुःख, जास्त देऊ नका, पाव लिटर पुरे. असं नाही आहे. त्याचं कारण सुख आणि दुःख या सब्जेक्टिव्ह भावना आहेत. हं. ह्या ऑब्जेक्टिव्ह नाही आहेत. साध्या शब्दात सांगायचं तर सुख काय दुःख काय हे मांडण्यावर आहे. हारुकी मुराकामी नावाचा एक जपानी कथालेखक आहे. हो. जगप्रसिद्ध आहे, फार मोठा लेखक आहे. आणि त्यांनी वयाच्या 40व्या वर्षी लेखन सुरू केलं. आणि त्याचा छंद तोवर काय होता? मॅरेथॉन धावणे. धावणे. राईट. ही used to run 40 किलोमीटर्स, 42 किलोमीटर्स. आणि त्या धावण्यात त्याचे कष्ट, त्या वेदना, त्याचे सगळे पायाला क्रॅम्प्स येणं वगैरे हे सगळे. तर मुराकामी असं म्हणतो की या वेदनेतून, या दुःखातूनच मला नवनिर्मितीची, आणि मग मी शब्दांशी खेळायला लागलो आणि कथा लिहायला लागलो. त्याचं एक अतिशय सुंदर वाक्य आहे, पेन इज कंपल्सरी, सफरिंग इज ऑप्शनल. हम्म. वाव. दुःख अपरिहार्य आहे. ते कितपत मानायचं की नाही मानायचं हे ऑप्शनल आहे, पर्यायी आहे, तुमच्या हातात आहे. हो, हो. आणि आपण दोन्ही गोष्टी, एक फार सुंदर एक्सपेरिमेंट, म्हणजे एक भूलतज्ञांनी मांडलेला एक प्रयोग सांगतो. हेनरी बीचर नावाचा एक अतिशय प्रसिद्ध ॲनेस्थेटिस्ट अमेरिकेतला. ओके. दुसऱ्या महायुद्धातली गोष्ट आहे. त्याला फ्रंटवर पाठवण्यात आलं आणि तिथे गेल्याच्यानंतर तिथे काय इमर्जंट ऑपरेशन, प्रचंड सैनिकांना कापलेलं, बॉम्बस्फोटाने शरीराचे लक्तर झालेले, अशा अवस्थेतले पेशंट्स तो सैनिक ट्रीट करायचा. तर त्यांनी एक विलक्षण गोष्ट ऑब्झर्व केली. ती अशी की तो ज्या न्यूयॉर्कच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पेशंटचा शस्त्रक्रियेच्या वेळी भूल द्यायचा, त्यावेळी त्याला दिसायचं की पेन टॉलरन्स इतकं कमी आहे की थोडंही नाही दुखलं पाहिजे पेशंट्सला. तर ते ॲनेस्थेशिया पुष्कळ लागायचा, काय ॲनर्जेसिक्स खूप लागायचे. नंतर फ्रंटवरती त्या सैनिकांना इतक्या जखमा झालेल्या असताना, असे घाव, मांडी कापलेली वगैरे, त्यांना अजिबात दुखायचं नाही. 32% सैनिक असं म्हणाले, आम्हाला पेन नाही होत. नाही. 75% सैनिकांनी सांगितले, आम्हाला कुठलीच गोळी नको, ॲनर्जेसिक नको, पेन किलर नको, काही विशेष नाही. आणि इतका कमी ॲनेस्थेशिया लागायचा, ऑपरेशन होऊन जायचे. इतकी तफावत कशी? माणसासारखे माणसं आहेत. हो. त्याला तिकडे नुसता फोड झाला तर ते कापताना तो ओरडतो आहे, आणि इकडे याची मांडी कापली गेली तरी याला काही होत नाही. हेनरी बीचरनी सांगितलं की ॲनल्जेसिया परसिव्ह करणारा माणूस त्याच्या मागचा महत्त्वाचा आहे. तो हम्म. कुठल्या कंडिशनमध्ये, सेटिंग आणि सब्जेक्ट, त्याचा मेंटल सेट कसा आहे. तो सैनिक आहे बेसिकली, तो दुःख सहन करायला कणखर. सेटिंग, दुसरं महायुद्धाचा तो फ्रंटवरचा वातावरण तिथलं आहे. रोज बॉम्बस्फोट होत आहे, कोणी मरतात, आपण वाचलो तरी, आपल्या जखमा झाल्या, आपण वाचलेलो आहोत, हो. आपण जिवंत आहोत. आणि तो सब्जेक्ट, त्यावेळी त्याची भावना काय असेल ती, ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. त्या सैनिकांच्या दुःख सहन करण्याच्या मागे, आणि त्यांना त्या सहजतेने ते सहन करत होते, सुटकेची भावना होती. मला आता जखमा झाल्या, मी आता लढू नाही शकत, मी आता परत जाणार, मला एअरलिफ्ट करणार, मी आता माझ्या बायका मुलांसोबत राहू शकणार, हम्म. माझं आता युद्ध माझ्या आयुष्यातलं संपलं आहे. ही ती मुक्ततेची भावना, त्यांच्यातलं पेन तर कुठेच गेलं, त्यांना त्याची जाणीवही होत नव्हती. हो, हो. कारण पुढे मुक्ती आहे, पुढे स्वातंत्र्य आहे, हम्म. पुढे जीवन आहे. पाय तुटलं असं ठीक आहे, काय चालत राहतं. आपण आता सुखाच्या तरतुदी असं तुम्ही मगाशी हम्म. मेन्शन केलं ना, तर सुखाच्या तरतुदींचं आणि व्यसनांचं काही नातं आहे या. का?
म्हणजे कारण कायम सुखाचा शोध घेण्यासाठी ना माणसं काही गोष्टी करतात. म्हणजे मला काय मला आज दिवसभर फार स्ट्रेस वाटतो आहे. संध्याकाळी एक दारूचा ग्लास प्यायलो, की मला शांत वाटेल कारण मी नंब होईल आणि मी दुःखी फील करणार नाही. मग ते असं एक टूल म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. काय मी दिवसभर खूप स्ट्रेस आहे, मला टेन्शन येतं. मी दर्द को मिटाने के लिए हां. पीता हूँ. मी एक सिगारेट ओढली की मला बरं वाटेल किंवा हे सगळं व्यसनं जे आहेत, कारण हा व्यसनं अल्टिमेटली तुम्ही करेक्ट करू शकाल. अल्टिमेटली तुम्ही एस्केप म्हणूनच बघता ना. मी आत्ता जे आहे त्या स्टेटमध्ये खुश नाही आहे. त्यातनं बाहेर पडण्यासाठी मला एक बरी स्टेट हवी आहे, म्हणून मी त्या गोष्टीचं व्यसन करतो आहे. तर सुख-दुःख आणि व्यसन याचा असं काही समतोल बांधता येतो का? मी या प्रश्नाला थोडंसं अजून वळवू इच्छितो. तो हो, असा हो. आहे, की अ, दुःख अजिबातच नको. हं, मग थोडंही दुःख झालं तर प्रोसिनची गोळी घे हं. किंवा थोडंही दुःख झालं तर बस अब मुझे तो सिर्फ शराब उसका इलाज है वगैरे, हो, वगैरे हो, जे हो. काय असेल ते. म्हणजे अल्टिमेटली व्यसनाच्या मागे काय एक तर व्यसनाची ओढ म्हणून एक भाग आहेच. प्लस दुसरा भाग असा आहे, की दुःख सहन करायची इच्छा नाहीये. हं, वास्तविक दुःख सहन करणे, त्याची अनुभूती घेणे, ते पचवणे, हं. हे सगळं मानवी जीवनाच्या नैसर्गिक नॉर्मलतेसाठी, सामान्यतेसाठी आणि मनाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. मनाचं आरोग्य किंवा दारू, भूल तज्ञांची गोष्ट झाली. 20व्या शतकातला सगळ्यात मोठा शोध कुठला असेल तर एनेस्थेटिक एजंट. कारण त्याच्यामुळे सर्जरी सुकर झाली ना. या, सर्जरी नाही तर मग भयंकर मोठं होतं तो. बरोबर. सर्जरी करता येत नव्हती. पण तुम्ही 24 तास भूल अवस्थेत राहू शकता का? सगळ्या दुःखाचा निचरा करायला? नाही. तुम्ही एनेस्थेशिया घेतल्यावर ती सर्जरी संपता त्याचा असर संपतो. हो. कुठलाही एनेस्थेटिक ड्रग्सची जी इफेक्ट आहे तो प्रोलॉंग करू इच्छित नाही. तो नेहमी हो. सर्जनला सांगतो, "जल्दी करो." कारण इट कॅन बी गिव्हन कंटिन्युअसली. इट इज टॉक्सिक आणि इट इज डेट्रिमेंटल टू द बॉडी. भूल उतरल्याच्या नंतर दुखायलाच लागतं. हो. आता जे सर्जिकल वुंड आहे तो आपल्याला कमी दुखतो कारण आपण एका संकटातून चला बाबा ट्यूमर निघून गेला, आपल्या शरीरातली जी व्याधी आहे ती निघून गेली म्हणून आपण ते सहन करतो. पण दुखते. म्हणजे 24 तास भूल अवस्थेत तुम्ही राहू शकत नाही. अॅनेस्थेशिया टेम्पररीच आहे. तसं कोणी दारू पिल्यानंतर दुःखाचा निचरा होतो असं म्हणणं चुकीचं आहे. उलट उद्या शुद्धीवर आल्यावर स्टार रियालिटी जे सत्य आहे परिस्थिती त्याचा तुम्हाला सामना करावाच लागेल. हं. त्याच्यामुळे हे सगळे जे आहेत. पण मी जो वळवणार होतो मुद्दा हो. तो हाच आहे, की बघा एक असं हे झालंय, की दुःख वाईट आहेत सगळे. हो. आज जर मुलांना आपण असं शिकवलं मुलांना दुःखाची अनुभूतीच होऊ न देणं म्हणजे पालकत्व असा जर विचार करत गेलो, तर ते मुलांना एका खोट्या आभासी दुनियेमध्ये ठेवाल तुम्ही. किती दिवस ठेवाल? उद्या त्याला जगात जायचं आहे, उद्या त्याला जगाचा सामना करायचा आहे, उद्या त्याला रस्त्यावर उतरायचं आहे, उद्या त्याला सगळी सिच्युएशन फेस करायची आहे. त्यावेळी जे होणारं दुःख. मग तुम्ही त्याला नेहमी तू पहिला ये, पहिला आहे आणि तो उद्या दुसरा येईल, तिसरा येईल, चौथा येईल, नापासही होईल. तर मग त्याला ते सहन करण्याची ताकद. मुलांच्या आयुष्यातलं दुःख नाहीसं करण्याचा प्रयत्न करू नका. ते शक्य नाही आहे. मुलांना दुःखाला तोंड देण्यासाठी सक्षम करा. हो. आज कसं आहे, की आपण असं म्हणतो, की आता आई-वडिलांना वेळ नसतो करेक्ट. आणि एक काळ असा होऊन गेला, की वडील काम करायचे, आई घरीच राहायची आणि मुलांकडे उलटं आहे. पूर्वी मुलांकडे पाहायला आई-वडिलांना लक्ष नसायचं कारण जीवनाच्या जगण्याच्या धडपडीमध्ये खूप काम असायचं. आई तरी गृहिणी म्हणजे ती 24 तास कामाला असायची आणि वडिलांचा तर काही प्रश्नच नाही. म्हणजे मला असं आठवतं आमचे वडील सकाळी साधारण 10ला बाहेर पडायचे, रात्री 10लाच यायचे. कधी-कधी तर टूर वगैरे काही बाहेरचं असेल तर मग 2-2 दिवस भेटायचे नाहीत आणि मुलांची संख्या जास्त होती. प्रत्येकाकडे लक्ष देणं व्हायचं नाही. माझ्या शाळेत वडील आलेले मला आठवत नाही. 10 वर्ष पहिली ते 10वी. कॉलेजमध्ये तर कधीच नाही. मी कॉलेजमध्ये आम्हीच नाव टाकलं, आम्हीच दाखला घेतला आणि आम्ही झालो. आता प्रत्येक पॅरेंटल मीटिंगला आई-वडील जातात. आताची पिढी जरी म्हणत असली की घाईत असते आणि आता उलट जास्त लक्ष मुलांकडे देतात. हं. आणि पालकत्व हा काही आपला आजचा विषय नाही, पण एक वाक्य सांगतो, की इफ ॲट ऑल यू वॉन्ट टू टेल अबाउट पॅरेंटिंग टू पॅरेंट्स, द ओन्ली वन थिंग वी शुड टेल, प्लीज डोंट डू ओव्हर पॅरेंटिंग. अति पालकत्व करू नका, हेच पालकत्वाचं तत्व आहे. आपल्याकडे तो पोरगा 40 वर्षाचा 50 वर्षाचा होईपर्यंत त्याचा म्हातारा बाप त्याच्या संसारात दखल देत राहतो आणि त्या नातवांना कुठल्या शाळेत टाकायचं आणि सुनेनी कुठली नोकरी धरायची हे सांगत राहतो. किती जणांचा संसार कराल तुम्ही?
स्वतःचा केला, मुलांचा कराल, नातवांचाही करायला निघाले. हे काय आहे? हे ओव्हर पॅरेंटिंग आहे. राईट. ज्या क्षणी तुमचं आणि त्याचं कुटुंब वेगळं झालं, त्या क्षणी तुम्ही त्याला स्वतंत्र केलं पाहिजे आणि दखल नाही दिली पाहिजे. हा एक भाग झाला. सुख आणि दुःख याच्या बाबतीत सांगायचं ते हेच, की मुलांना दुःखाची अनुभूतीच येऊ नये, ही अत्यंत वाईट कल्पना आहे पालकत्वाची. एक तत्व सांगतो, प्रगतीचं, हम्म. यशाचं, सुखाचं, जे सुख तर साईड इफेक्ट आहे, मग आपण बोललो. ते असं आहे, की प्रगतीसाठी प्रतिकूलता ही अत्यंत आवश्यक आहे. प्रतिकूलतेशिवाय प्रगती शक्य नाही. हम्म. एक छोटा एक्सपेरिमेंट मी कुठेतरी वाचला, त्याच्याबद्दल सांगतो, की फुलपाखरं जेव्हा त्या कोशातून बाहेर येतात, त्यावेळी तो कोश जो आहे तो तोडून बाहेर येताना त्यांच्या पंखांचे स्नायूमध्ये बळकटी येते, कारण त्यांना ते तोडायचं असते. ते तोडून बाहेर येतात, मग उडायला लागतात. जर तुम्ही ते कोश उबदार पाण्यामध्ये टाकले आणि मऊ केले, तर ते फुलपाखरं पटकन बाहेर येतात, इझिली बाहेर येतात. पण मग ते जास्त वेळ उडू नाही शकत, कारण कोश तोडण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांचे स्नायू जे बळकट व्हायला पाहिजे ते होत नाही, ते उडू नाही शकत जास्त. पक्षी पिलांना भरवते, पण एक ठराविक काळापर्यंत. ती पिलांना पंखावर घेऊन उडत नाही. ते सक्षम झाले, उडायला लागले, आपोआप सोडून देते ती. त्यांच्या पंखात बळ तेव्हाच येईल जेव्हा ते पडतील, धडपडतील आणि मग उडायचा प्रयत्न करतील. माणसं आपल्या पोरांना जर जमलं, शक्य झालं, तर कायम खांद्यावरच घेऊन निघतील. करेक्ट. झाडांचं पाणी तोडतात. संत्र्याच्या बागेमध्ये मी गेलो, तर तो म्हणाला की आता पाणी तोडायला पाहिजे. याचं म्हणजे काय? तर तो म्हणाला शेतकरी, की असं आहे की आता याला हे हिरवगार दिसतंय झाड, आता याचं पाणी तोडलं तर या झाडाला कळते की आता आपण फ्लावरिंग स्टेजवर गेलो पाहिजे. फोलिएज स्टेजवरनं फ्लावरिंग स्टेजवर जाण्यासाठी पाणी तोडावं लागतंय, कारण झाडाला कळते की आता पाणी मिळेल न मिळेल याची काही गॅरंटी नाही आहे. आता आपण पुढची पिढी तयार केली पाहिजे, फुलं आले पाहिजे, मग त्याचं परागीभवन होणार, नवनवीन रोपं तयार होणार. बापरे, हे नैसर्गिक चक्र आहे. हे नैसर्गिक चक्र आहे. प्रतिकूलतेशिवाय याला ॲडव्हर्सेरियल ग्रोथ असं म्हणतात. ॲडव्हर्सिटी मुलांच्या आयुष्यात नाही आली तर ते ग्रो कसं होणार? आता ॲडव्हर्सिटीज बद्दल बोलताना तुम्ही म्हटलात की दुःखाला तोंड देण्यासाठी सक्षम करावं लागतं. तर एकतर दुःखाची भीती यामुळे वाटू शकते की त्याला सामोरं कसं जायचं ना, त्याला तोंड कसं द्यायचं, किंवा दुःखासाठी स्वतःला Right. तयार कसं करायचं हे कळत नाही. तर दुःखासाठी, अशा प्रतिकूल परिस्थितीसाठी स्वतःला तयार कसं केलं जाऊ शकतं? म्हणजे काय पद्धतीनं म्हणजे आता आपण हे बोललो की दुःख खरं तर तो एक पर्स्पेक्टिव्ह आहे. तुम्ही काय पद्धतीनं तुमच्या घेण्यावरती आहे काय दुःख आहे, तर ते कसं घ्यायचं? म्हणजे काय पॉझिटिव्ह वे असू शकते किंवा काय राईट वे असू शकते दुःख अप्रोच करण्यासाठी? मागाशी तुम्ही म्हणाल की सफरिंग इज ऑप्शनल, हाऊ टू अवॉइड दॅट सफरिंग, हाऊ टू मेक इट ऑप्शनल. मेक इट ऑप्शन. हा. ते म्हणजे शेवटी कसं आहे, मुलगा नापास झाला किंवा त्याला अपेक्षित मार्क नाही मिळाले आणि तो दुःखी होऊन घरी आला. आता यावेळी असे पालक मी पाहिलेले आहेत की असं कसं, तुला एवढा खर्च केला तुझ्यावर, तुला सगळ्या फॅसिलिटी घेऊन दिल्या, इतके हजार रुपये भरून ट्युशन लावली, हेच उगाळणारे लोक आहेत. त्यांनी तो अधिक दुःखी होईल. मी अत्यंत भयंकर एक गोष्ट ऐकली की जे BSc कडे जाणारे मुलं आहेत, जे नीट एक्झामचे फेल्युअर्स आहेत, नीट एक्झाममध्ये 25 लाख मुलं बसत असतील आणि 5-6 हजार सीट असतील, तुम्हाला माहिती किती लाखो मुलांचं काय होत असेल. ते मुलं काही हुशार नाही असं नाही आहे, त्या स्पर्धेमध्ये धडपडीमध्ये नाही शक्य झालं त्यांना. तर BScच्या पहिल्या वर्गामध्ये तो प्राध्यापक जो आहे तो म्हणाला की यू आर फेल्युअर्स बिकॉज यू कुड नॉट क्रॅक द नीट एक्झाम. तुम्ही या कोर्सला आलेले आहात. त्याची खुन्नस तो मुलांवर काढत होता, पण हे किती ट्रॉमॅटिक वाक्य आहे मुलांना असं म्हणणं. तेव्हा अशा वेळी पालकांनी मुलाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आता दुःख अनुभवण्यासाठी सक्षम कसं करणं, हा मुद्दा हाच आहे की अब ये भी नहीं ठीक कि हर दर्द को मिटा दे, कुछ दर्द कलेजे से लगाने के लिए है. जानिसार अख्तरची शायरी आहे. आता हे दर्द को कलेजे से लगाना म्हणजे काय आहे? हे ॲक्सेप्टन्स की बाबा फेल्युअर्स येतील, बेटा तू प्रयत्न केला ना खूप, माझ्यासाठी तेवढं पुरे आहे, मार्क बिर्क जाऊ दे, एवढा ॲश्युरन्सही पुरेसा आहे.
25 लाखात प्रत्येकाला यश मिळणार नाही, हे तर आहेच ना. पण त्याची तुलना करणं, त्यालाही तसंच होतं, त्याला मिळाले तुला का नाही मिळाले वगैरे म्हणणं, या सगळ्या म्हणजे जास्तीत जास्त पालक त्याला अजून दुःखी करण्यामध्येच आपला सगळा हे खर्च करत असतात. कमीत कमी एवढं म्हणावं की ठीक आहे, तू इतका प्रयत्न करून इतके मिळवले, हे खूप झालं. किंवा मग पुन्हा रिपीट कर, अजून प्रयत्न कर, करायची इच्छा असली तुझी तर, नाही तर मग आमच्यासाठी पुरे आहे. बरोबर. सी वी आर देअर विथ यू इन थिक अँड थिन. सुख असो दुःख हो, आम्ही तुझ्यासोबत आहोत. ही एक गोष्ट त्याला बळ देते. हम्म. मी 2 मुद्दे या संदर्भात मांडतो, कारण आपलं बोलणं लांबच चाललं. हे महत्त्वाचे मुद्दे जायला हो नको. हो हो. ते मुद्दे असे आहेत की जसं आपण म्हणतो की दुःख नायनाट होऊ शकत नाही. मित्र हो, वेदना आणि दुःख हे उत्क्रांतीचं तत्व आहे. हे सर्व्हायव्हलसाठी जरुरी आहे. आपण आज इथे आहोत कारण वेदनेला सामना देऊन देऊनच माणूस इथवर आलेला आहे, नाही तो सर्व्हायव्हच झाला नसता. बरोबर. एक गोष्ट अशी आहे की लहान मूल रांगायला लागते आणि ते गरम तव्याला हात लावते. हा हा हे हो, हो. आपण म्हणतो हे झटका बसला ना त्याला. त्या अनुभूतीतून त्याला कळतं की अरे, हे टाळलं पाहिजे. समजा वेदनेची अनुभूती नसती तर तो कुठल्याही संकटात सहज चालला गेला असता, मरून गेला असता. हम्म. मानवी जीवन इथपर्यंत आलं कारण त्याला वेदनेने शिकवलं की ह्याला टाळलं पाहिजे, याला बाजूला ठेवलं पाहिजे, याला हात नाही लावला पाहिजे, याला थोड्या वेळानंतर हात लावला पाहिजे, इथे संकट आहे. हा एक भाग झाला फार महत्त्वाचा. दुसरी गोष्ट, सर्व्हायव्हलसाठी जरुरी आहे वेदना. हो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेदना हा एक काय म्हणतात त्याला, कम्युनिकेशन आहे, संवाद आहे. वेदना हा एक मूक संवाद आहे. एखाद्याचा वेदनेने पिळवटलेला चेहरा पाहिल्याबरोबर आपल्याला कळतं हा संकटात आहे, याची मदत केली पाहिजे. हे हम्म. पेन बिकम्स पेन टेक्स यू इनटू ह्युमन ग्रुप्स. म्हणजे वेदना तुम्हाला एकमेकांच्या जवळ आणते. वेदना हा घटक असा आहे. तो कसा हे सांगतो. एक छोटा किस्सा सांगतो पुन्हा. आमच्या नात्यात एक गृहस्थ होते, ते शासकीय सेवेत होते. नवरा बायकोच्या नेहमी कुरबुरी चालायच्या. सासू सासरे मुलं हे ते सगळ्या नेहमीच्या विवंचना असतात. सुखी नव्हतं घर ते, भांडणं हे ते वगैरे वगैरे. आणि काही कारणामुळे ते गृहस्थ सस्पेंड झाले. त्यांचा दोष नव्हता, कोणतरी तक्रार केली आणि काहीतरी झालं. सस्पेंड झाल्याच्या नंतर बायकोजी नेहमी छोट्या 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 गोष्टींनी भांडायची, सासू सासरे वगैरे. सगळ्यांना एक जाणीव झाली की आता यांचा पगार अर्ध्यावर आला. सस्पेन्शनच्या काळामध्ये एन्क्वायरी, नंतर त्याचा निकाल काय लागणार, समजा नोकरीच गेली तर काय. तर आर्थिक मुद्दा ना महत्त्वाचा मध्यमवर्गीय घरामध्ये. सगळ्यांनी आपल्या कुरबुरी बाजूला ठेवल्या. सगळे एक दिलाने काम करायला लागले. सगळे त्याचं मनोधैर्य कुटुंब प्रमुखाचं आणि सगळ्या विवंचना संपून गेल्या. छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यावर ते भांडायचे, त्या गोष्टी आयुष्यातल्या त्यांना अरे हे तर काहीच नाही, एवढं मोठं संकट आहे. संकटाने माणूस एकत्रित येतो. 62च्या युद्धामध्ये आपला देश गरीबच होता. चीनने आक्रमण केलं. त्यावेळी मला असं जे थोडं थोडं आठवतं ते असं की ट्रक फिरायचे शासनाचे आणि लोकांनी आपले दागिने दिले, पैसे दिले पंतप्रधान कोशामध्ये आणि सैनिकी याच्यासाठी, कल्याणासाठी. संकटकाळी माणसं एकत्रित येतात. वेदनेने माणसं एकमेकाशी जोडल्या जातात. कॅनेडियन हवाई सैनिक जे असतात त्यांचं प्रशिक्षण जे का त्या सर्वोच्च युनिट आहे त्याला इतकं कष्टदायक प्रशिक्षण देतात की ज्याच्यामध्ये 2-2 दिवस उपाशी राहणे, उलट्या करणे, शॉक देणे आणि मग बाकीचे कष्टमय एक्झरसाईज वगैरे आहेतच. आता याचं कारण काय, तर एक तर त्यांना युद्धामध्ये लढण्यासाठी टफ करणं, पण ते ॲज अ युनिट वेदनेने जवळ येते. बिकॉज दे पेन ब्रिंग्स दॅम अ ब्रदरहूड, कॅमराडेरी. सो पेन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट कम्युनिकेटर. तुम्ही 4 लोक हसत असले तर आपापल्या वाटेने नंतर निघून जातील. एक जण दुःखात असेल आपल्या मित्रमंडळीच्या ह्याच्यात तर सगळे त्याच्या दुःखाकडे लक्ष देतील. एक छोटा त्याला सायंटिफिक बेस आहे, तो मांडतो. मिरर इमेज न्यूरॉन्स. 1990 साली इटालियन शास्त्रज्ञ माकडांवर प्रयोग करत होते आणि त्यावेळी त्यांना असं दिसलं की एक माकड समजा केळ खाते आहे, दुसरं माकड त्याच्यासमोर बसलं आहे. आता दोघांची EEG चालू आहे, दोघांची इलेक्ट्रॉनिक ब्रेन वेव्ह मॅपिंग चालू आहे. हा माकड जो केळ खातो आहे याच्या मेंदूमध्ये आणि स्पेसिफिकली बोलायचं तर फ्रंटल कॉर्टेक्समध्ये, प्रमस्तिष्कामध्ये ज्या पेशी उत्तेजित होत्या तशाच पेशी
त्याच समोरच्या माकडाचा जो केळ खात नव्हता पण केळ खाणाऱ्या माकडाकडे पाहत होता, त्याच्याही त्याच पेशी उत्तेजित व्हायला लागल्या. म्हणजे पेन, प्लेजर यांना टिपणारे मिरर इमेज न्यूरॉन, त्यांना दर्पण चेता म्हणतात, बिकॉज दे मिरर युअर इमोशन्स. हो. असे मिरर इमेज न्यूरॉन्स माणसाच्या मेंदूत असतात. म्हणून एकाचं दुःख दुसऱ्याला कळते आपण म्हणतो ना. हो. हाऊ पेन कम्युनिकेट्स, मिरर इमेज न्यूरॉन्स. म्हणजे आपल्याला सामाजिक तत्वामध्ये बांधून ठेवणारी एक सोशल, आपलं एक मेंटल स्टेटस निर्माण करणारी हे सेल्स आहेत ब्रेनमध्ये. चिंपांझी आणि माणूस यांच्या मेंदूत 99% काहीही फरक नाही, सारखेच आहेत. एक महत्त्वाचा फरक असा आहे की चिंपांझीच्या मेंदूमध्ये जेवढ्या दर्पण चेता आहेत, मिरर इमेज न्यूरॉन, त्याच्या 100 पट मिरर इमेज न्यूरॉन माणसाच्या मेंदूमध्ये आहे. दॅट्स वाय मॅन कॅन कम्युनिकेट विथ ईच अदर इन पेन अँड प्लेजर. आणि त्यामुळे एम्पथाइज करता येतं. एम्पथाइज, एक्झॅक्टली, हाच महत्त्वाचा शब्द आहे. तदनुभूती किंवा एम्पथायझिंग, या हृदयीचे त्या हृदयी ज्याला आपण म्हणतो, तर ते मिरर इमेज. असं म्हणतात की जे स्वमग्न मुलं आहेत, ऑटिस्टिक मुलं, त्यांचं हे मिरर इमेज न्यूरॉन्स डेफिशियंट असतात. त्याच्यामुळे ते सोशली कनेक्ट होऊ शकत नाही. तो सोशल कनेक्शनचं बेस हे आहे. आणि वेदना इज अ व्हेरी गुड कम्युनिकेटर विच कीप्स अस टुगेदर. तर हा एक भाग आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मांडतो, तो असा आहे की ज्याला आपण म्हणतो इव्होल्युशनरी, जो मग आपण थोडासा मुद्दा सोडला की एक तर सर्व्हायवलसाठी जरुरी आहे, दुसरा वेदनेची जे सातत्य आहे. आज समृद्ध कालखंड आहे, आपण खूप पुढे आलेलो आहोत, तरीही आपल्या मनामध्ये दुःख आणि वेदना यांचं स्थान आहे. आता आपल्याला उत्क्रांती म्हणजे एव्होल्युशन काय सांगते की जे उपयुक्त आहे ते टिकून राहील आणि जे उपयुक्त नाही ते नष्ट होत जाईल. बरोबर. कारण त्याचा वापर नाही आहे. माणसाची शेपूट का झडली? कारण तिचा काही उपयोग राहिला नाही. अपेंडिक्स जे आहे माणसाचं ते कमी कमी होत गेलं, कारण ते एकेकाळी वेस्टिजियल ऑर्गन म्हणतो आपण त्याला. आता जशी शरीराची उत्क्रांती होते, मनाची उत्क्रांती होत जाते. या उत्क्रांत 21व्या शतकातल्या मनामध्ये दुःख आणि वेदना कायम आहेत. याचं कारण तिची काहीतरी अडॅप्टिबिलिटी आहे, उपयुक्तता आहे. ती उपयुक्तता अशी आहे की डिप्रेशन ऑल्सो हॅज अन अडॅप्टिबिलिटी. त्याची काहीतरी फंक्शनल उपयुक्तता आहे. तो असा आहे की माणूस या प्रगतीच्या ओघामध्ये, जीव घेण्या प्रवाहामध्ये असा वाहत चालला आहे. डिप्रेशनमध्ये माणूस आपली एनर्जी कन्झर्व करतो. डिप्रेशनमध्ये माणूस थोडासा बसून विचार करतो. डिप्रेशनमध्ये माणूस रिफ्लेक्ट करतो. डिप्रेशनमध्ये माणूस सेल्फ क्रिटिकल होतो. आपला आतमधला प्रवास सुरू होतो. हर्ष माणसाला बेभान करतं. नैराश्य, दुःख, वेदना हे माणसाच्या मनाला स्थिर करतं. त्याची एनर्जी कन्झर्व करतो. त्याला विचार करायला प्रवृत्त करतो. ही अडॅप्टिबिलिटी आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. हा खूपच वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे. म्हणजे एवढ्या पॉझिटिव्हली दुःखाकडे पण पाहिलं जाऊ शकतं. मी पहिल्यांदाच है सबसे मधुर वो गीत जिन्हें हम दर्द के सुर में गाते हैं. म्हणून मग तो भाग आहे. मला ऍक्च्युली त्याचवरती विचारायचं होतं की बऱ्याच जण आपण एस्पेशली सोशल गॅदरिंग्समध्ये मित्रमैत्र बसल्यानंतर आम्ही त्याला गमतीत दर्द घेणं म्हणतो. म्हणजे आपण उगाच नुसरत फतेह अली साहेबांची गाणी लावायची किंवा गालिबच्या वाचायच्या किंवा असं काहीतरी पेनफुल हिस्टॉरिक मूवी बघायची. किंवा हे पेन आवडण्याचं काय आहे मग? ते ह्याच्यातनंच येतं का? की म्हणजे समटाइम्स वी लाईक टू नसलेलं दुःख ओढवून घेतो किंवा ते दुसऱ्याचं दुःख बघून आपल्याला. बरोबर आहे. वाय डू वी लाईक सॅड सॉंग्स? एक मोठा विषय आहे. तर आज तुम्ही पहा, विनोदी गाणी किंवा विनोदी पद्धतीने चित्रित केलेली म्हटलेली गाणी फारशी आपल्याला लक्षात येत नाही. आपल्या जवळची, हृदयाच्या जवळची जी गाणी असतात ती तलत महमूद, मुकेश किंवा यांनी घेतलेली, इतरांच्या भाषेमध्ये रडकी गाणी पण आवडतात ती लोकांना. गझल ऐकायला आवडते. गझल तर कायम सगळी उर्दू शायरी जी आहे की दिल तुटना याच्यावरच आहे. कोणाचं लग्न झाल्यावर तो शायरी करत नाही, ती शायरी संपते. प्रेयसीशी लग्न होणं न होणं हे शायरीचं काम आहे. याचं कारण असं आहे की तो जी दुःखाची अनुभूती मांडतो आहे शब्दांमध्ये, ते माझ्या बाबतीत घडलेलं नाही, याच्या बाबतीत घडलेलं आहे. हा एक रिलीफ फिनॉमिना असतो. आणि
कुठल्याही मग ते फिजिकल पेन असो की मेंटल पेन असो, शेवटी त्याच्या परसेप्शननी ओपिओइड, डोपामिन दोन्ही रिलीज होतात. डोपामिन का बरं रिलीज होतं? डोपामिन म्हणजे शरीर, आपलं मन जे आहे, मेंदू जो आहे, तो दुःखावर मात करण्यासाठी एक अँटी डिप्रेसंट तयार ठेवतो, आपलं इन्हेरंट जे आहे शरीरातलं. त्याच्यामुळे त्या डोपामिनच्या 2 गोष्टी, सुखावहतेची भावना आणि लत लागणे, पुन्हा पुन्हा तो अनुभव घ्यावा वाटणे. उदासीन गाणी, दुःखद गाणी, दिल टूटना वगैरे याची गाणी पुन्हा पुन्हा ऐकावं वाटतात, कारण पुन्हा पुन्हा ते थोडंसं डोपामिन रिलीज होतं. आणि ही एक रिलीफची भावना, की चलो भाई उसका दिल टूट गया आहे, तर ह्या अनुभवातून कधीतरी पूर्वी गेला असेल, त्याला पुन्हा तुम्ही जिभेला, तुम्ही दात दुखत असला, सारखं तिथे जीभ लावता, थोडंसं दुखते, बरं वाटते त्याच्यातून. त्याला ते आपले भैया लोक मिठा मिठा दर्द म्हणतात. मिठा मिठा दर्द म्हणजे आता ती वेगळी कुठली भावना, त्या भावनेशीच तुलना होऊ शकते त्याची. तर हा जो भाग आहे की परपीडा, याच्यामध्ये थोडासा एक सुखाची भावना, की मी नाही आहे त्याच्यामध्ये, तो एक रिलीफचा भाग आणि डोपामिनचा भाग. वाव. हे म्हणजे बघ ना, आपण ज्या सगळ्या सॅड किंवा आर्टसी फिल्म्स असतात ज्याच्यात दुःख दाखवलेलं असतं, त्या सगळ्या PVR ला चालतात. श्रीमंत लोक जाऊन दुसऱ्याचं दुःख बघतात. अगदी, बरं. त्या आणि सिंगल ते- स्क्रीनला आणि चालत ते त्या दुःखाचा भाग नाहीये, याचा याचा आनंद- त्यांना आनंद होतो. म्हणजे Yes. आनंद म्हणणं थोडं आनंद म्हणणं चांगलं नाही, हा, पण ते हा. मग आहे, ती एक प्रकारची सुखाची अनुभूती म्हणा त्याला, किंवा बापरे, म्हणजे काय? किनार आहे त्याला असं म्हणता येऊ किनार आहे शकेल. त्याला. बापरे. त्यामुळे ते जे दुखल्यानंतर छान वाटणं जे छान असतं, वाटणं. कारण ते हो. डोपामिन डोपामिन. क्रिएट करतं. तुम्ही Yes. खूप व्यायाम करा, कष्टदायक, यू हो. फील गुड. हो. हे फील गुड हार्मोन जे आहे डोपामिनमुळे आहे. ह्याचं गड किल्ले चढणारे, मला आठवतं सिंहगड चढल्याच्या नंतर, म्हणजे खरोखर जर तुम्ही चढले वर, तर त्याच्यानंतर ते जे तिथे बाया येऊन बसतात, त्या दही पिठलं वगैरे, हा. दही वगैरे काय अप्रतिम लागते. हो. त्याचं कारण तुम्ही ते कष्ट सहन केलेले आहेत. डायरेक्ट गाडीने जाऊन खाल्लं तर नाही जायला चव लागत. हे त्यात काही अर्थच नाही आहे. हो, म्हणजे ते आहे. आपण म्हणतो आजकाल दह्याला चव राहिली नाही. आपण चढून जात नाही म्हणून नाही लागत म्हणून चव. आहे, त्याचं अप्रूप ओसरलेलं आहे. सहजतेने मिळते त्याला अप्रूप नाही आहे ना. अप्रूपाची गोष्ट हीच आहे की ती कष्टानंतर मिळाली तरच अप्रूप असतं, नाही तर मग काय. हो. तर काय आहे. आता ऑलमोस्ट शेवटाकडे आलोय आपण. तर सुख आणि दुःख या दोन्हीकडे म्हणजे सुखी राहण्यासाठीचा एक सुखी जीवनाचा जर काही मूलमंत्र असेल किंवा काय अप्रोच असेल तर तो काय असू शकेल, आणि दुःखाला सामोरं जाण्यासाठी म्हणजे आता आपण पालकांविषयी बोललो की मुलांच्या वाट्याला दुःख येऊ नये म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, पण एकूणच म्हणजे सुखाचा शोध घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि दुःखाला काय पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे. याच्यात फक्त एक ऍड करतो, कारण मी त्याचाच रिलेटेड प्रश्न लिहिला होता, की आत्ता काय झालंय, एस्पेशली आमच्या जनरेशनला, आमच्या सुखाची जी व्याख्या आहे ना, ती सोशल मीडिया असेल किंवा पूर्वी माझ्या सुखाला कॉन्टेक्स्ट फक्त माझ्या अवतीभोवतीच्या 10-20 लोकांचा होता. आता 8 बिलियन लोकांचा कॉन्टेक्स्ट आहे. मला प्रत्येकाचं सुख माहिती आहे, त्यामुळे मला त्याच्यात कॉन्टेक्स्टमध्ये मला दुःखी वाटतंय. सो मग कसं सावरायचं आणि मग कसं मी हे पेन प्लेजर मॅनेजमेंट कसं करायचं? हा मुद्दा महत्वाचा आहे यासाठी की आपण सतत आजकाल तुलना करतो. हो. तुलनेने माणूस फक्त दुःखी होऊ शकतो, तुलनेने सुखी होत नाही. याचं कारण असं की माझ्याजवळ हजारो लोकांपेक्षा जास्त संपत्ती असेल, मोटार असेल, जी अनेकांजवळ नाही आहे, AC घर असेल, सगळं असेल, पण माझी तुलना, मनाची धाव नेहमी माझ्यापेक्षा जास्त कोणाकडे आहे त्याच्याकडेच जाते. ही माणसाची नॅचरल टेंडन्सी आहे. व्हिअरिंग टुवर्ड्स डिप्रेशन ही नॅचरल टेंडन्सी आहे, आणि ही उत्क्रांतीच्या सुरुवातीपासूनच आलेली आहे आमच्याकडे. वी ऑलवेज थिंक ऑफ वर्स थिंग्स. हो. त्याच्यामुळे तुलना दुःखाला जन्म देते. तुलना करू नका. कोणापेक्षा जास्त, कोणापेक्षा कमी, हा मुद्दा आयुष्यातला काढून टाकला की संपलं. शाळा काय हिरावून घेतात तुमच्याकडनं? शाळा तुम्हाला निखळ व्यक्तिमत्व तुमचं निर्माण होऊ देत नाही. सतत शाळेत मुलांना एकेकाळी नंबर, पहिला नंबर, दुसरा नंबर द्यायची, ही फार अत्यंत वाईट गोष्ट आहे. मुलांचे तुम्ही प्रतवारीन क्रम मांडता. प्रत्येकाचा निसर्गतः कल वेगळा असतो. प्रत्येकाचं एक त्याच्या हातात कला किंवा त्याचं जे हे वेगळं असतं. कोणाची तुलनाच होऊ शकत नाही. हो. तुम्ही नेहमी तुलना करता. तुम्ही परीक्षा घेता, तुम्ही मार्क देता. आता परवलीचे शब्द 2 आहेत, स्पर्धा आणि परीक्षा. आणि जे कृष्णमूर्ती असं म्हणतात की मुलांच्या जीवनात 2 शब्द कधीही येऊ नये, स्पर्धा आणि परीक्षा. नेमकं त्याच्यावरच आहे सगळा भर. हा जो प्रश्न आहे हा फार महत्त्वाचा यासाठी आहे की पहिली गोष्ट, नेहमी
आपल्या सुखाची, आपल्या दुःखाची अनुभूती स्वतःच्या मनाशी ठेवा आणि स्वतःशीच त्याची तुलना करा. बाहेरच्यांशी तुलना करू नका. पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, की ते आयुष्यभर मुलांच्या जीवनाला पुरणार नाहीत, पहिली गोष्ट. त्यांचं काम आहे मुलांना सक्षम करणं. मुलांना दुःखापासून शील्ड करणं तात्पुरतं काम असू शकतं, हम्म. पण नॉट ऑल्वेज. आणि दुःखापासून शील्ड करणं, याच्यातच दुःखाचा सामना करण्यासाठी सक्षम करणं, हेच सगळ्यात महत्त्वाचं शील्ड आहे. हो. कवच जर द्यायचं असेल तर या गोष्टीचं कवच द्या, की काही हो, कुछ फरक नाही पडता. स्वतःमध्ये विश्वास, की ठीक आहे मी काही करू शकतो. हम्म, हम्म. आता वाईट परिस्थिती अशी आली आहे, की मुलांना भूकही लागू देत नाही, की त्याच्या तोंडात अन्न कोंबतात. अरे त्याला भुकेची भावना तर होऊ द्या. मान्य आहे, की तुमच्याजवळ इतकं आहे, की त्याला कधीच ददात पडणार नाही. आता तर 3 पिढ्याची तयारी करून ठेवणारे पालक आहेत. ते वाईट आहे. याचं कारण असं, की भुकेची भावनासुद्धा निर्माण होऊ देत नाही मुलांना. 12 आणि 15 वर्षाचे पोट सुटलेले मुलं पाहिले, की मला फार वेदना होतात. हे त्यांचं वय नाही आहे पोट सुटण्याचं. त्यांना खेळू द्या, फिरू द्या, लागू द्या, धडपडू द्या. त्याची शाळा जर साधारण चांगल्या अंतरावर असेल, सायकल द्या. मोटारीतून सोडायचं आणि मोटारीतून आणायचं. शारीर कष्ट घडू द्या. हे शरीर माणसाचं निसर्गाने कष्टासाठी दिलेलं आहे. हे पाय चालण्यासाठी दिलेले आहेत. हे मेंदू काम करण्याचे हात कष्टासाठी दिलेले आहेत. ही छाती आणि हे फुफ्फुस जोरजोरात श्वास घेण्यासाठी दिलेले आहे. कधीतरी त्याचा सगळा दम निघाला पाहिजे ना धावण्यामध्ये, पळण्यामध्ये. वी आर मेड फॉर वर्क. आपण सगळं आउटसोर्स करून टाकलेलं आहे. चाक निर्माण झालं, आपण पाय आउटसोर्स करून टाकले. हाताचे सगळे मोटार हे ते सगळे सुखाच्या साधना हे आउटसोर्सिंग झालं आहे. 2 गोष्टी जगात कधी आउटसोर्स करू शकत नाही. एक म्हणजे इमोशन्स आणि दुसरं म्हणजे एक्झरसाइज. व्यायाम करण्यासाठी श्रीमंत माणूस नोकर नाही ठेवू शकत. आणि इमोशन्स म्हणजे सुख तुम्हालाच अनुभवायला मिळेल, दुःखही तुम्हालाच. तुम्ही कोणाचं दुःख विकत घेऊ शकत नाही किंवा रडण्यासाठी माणूस ठेवू शकत नाही. एक दिवशी मी क्रोधासाठी माणूस ठेवला होता. मी इतके पेशंट पाहायचो, की पेशंटवर रागवायला मला वेळ नसायचा. पण रागवलं तर पाहिजे, कारण तो पुढच्या वेळी तीच चूक करेल, की तो वेळेवर येत नाही, औषधं घेत नाही आणि वर मला येऊन म्हणतो, की काय काही फरक नाही आहे. मग मला राग यायचा. तर याला रागवत बसून मला फार वेळ जातो आणि पुढच्या पेशंटला मूड जातो. मग मी माझ्याकडे कंपाऊंडर आहे विजय नावाचा. त्याला म्हटलं, हे पहा मी पटकन लिहून देतो, याला रागव. मग तो कोपऱ्यात नेऊन त्याला रागवायचं, तुम्ही वेळेवर येत नाही, तुम्ही गोळ्या बंद करता, तुमची चूक आहे, असं कराल तर डॉक्टर ओरडू नका, तुमच्या चुका सुधारा आधी, त्याशिवाय तुम्ही बरे होणार नाही, वगैरे वगैरे. पण नंतर काय झालं, की ते म्हणे तुम्ही क्रोधावर विजय कसा मिळवला? म्हणलं विजय नावाचा माणूसच ठेवला. तेवढे विजय मिळाला का? म्हणलं नाही मिळाला. मग काय झालं? म्हणलं माझं मध्येच त्याच्याकडे लक्ष झालं, तो नीट रागवत नव्हता. मूळ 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 आवाजात रागवत होता. तू नीट रागवत का नाही म्हणून मला राग यायला लागला. यू कॅन नेव्हर आउटसोर्स इमोशन्स. तुमच्या वाट्याला येणारं दुःख तुम्हाला सहन करावं लागेल. तुमच्या सुखाची अनुभूती तुम्हीच घेऊ शकता. सुखावर हक्क आहे ना, दुःखावरही तसाच हक्क ठेवा आणि दुःखालाही अनुभवा, कारण तो अपरिहार्य नव्हे, आवश्यक भाग आहे. म्हणजे कन्क्लुडिंग रिमार्क मी जर करायचे असतील, तो असा आहे या सगळ्या चर्चेचा जो आपण निचोड म्हणता येईल, की अमर्याद सुख जसं माणसाला मारक आहे, अमर्याद दुःख मारक आहे, अमर्याद सुखही मारक आहे. या दोन्हीमध्ये एक बॅलन्स पाहिजे, एक तारतम्य पाहिजे. दुःखाला नाकारू नका, ॲक्सेप्ट करा, जवळ घ्या, तरच तुम्ही सुखाची अनुभूती परिपूर्णतेने घेऊ शकाल. पूर्वीच्या काळची एक गोष्ट सांगतो, पुन्हा पुन्हा मी पूर्वीच्या काळी जातो, पण मला त्या गोष्टी आवडतात. पूर्वी हिंदी सिनेमाच्या गाण्याच्या सुरुवातीला 3-4 ओळी राहायच्या. तो बॉलर जसा बॉल टाकण्यापूर्वी बाउंड्री लाईनपासून असे पाय करून जातो बॉल टाकायला, तसं मेन गाणं सुरू व्हायच्या अगोदर एक 3-4 ओळी राहायच्या. ते शायर होते, ते मोठे कवी लोक होते. मजरू सुलतानपुरीचं एक लिहिलेलं गीत आहे, जे मोहम्मद रफीने अजरामर केलेलं आहे, दोस्ती चित्रपटातलं आहे. राही मनवा दुःख की चिंता क्यों सताती है, दुःख तो अपना साथी. त्याच्या अगोदर 4 ओळी आहे. दुःख रहे या सुख, जब सदा संग रहे ना कोय, फिर दुःख को अपनाइए, जो जाए तो दुःख ना होय. दुःखाला जवळ करा, म्हणजे जे गेल्याने दुःख नाही होणार ना, सुखच होईल. म्हणून अमर्याद दुःख जसं मारक आहे, अमर्याद सुखही मारक आहे. सुखाला अप्रूप ओसरण्याचा शाप आहे. त्याच्यामुळे अतिसुखाच्या मागे धावणं आणि दुःखाचा नायनाट आयुष्यातून करण्याचा प्रयत्न करणं हे मृगजळाचा पाठलाग आहे.
दुःख आणि सुख ह्या नाण्याच्या दोन बाजू आहे असं कोणीतरी म्हणालं. मी म्हटलं नाही, ते एक मेटॅलिक अलॉय आहे, त्याचा खणखणीत बंदा रुपया तयार होतो. सुख आणि दुःख या दोन्हीच्या मिश्रणातून आपलं आयुष्य तसंच आहे. तेव्हा दुःखाचा सहज स्वीकार आणि सुखाचा सहज उपभोग या दोन्ही आपल्या आयुष्याचं भागध्येय आहे. तर अजून एक ते म्हणजे दुःख किंवा सुख म्हणजे जरी ते पर्सनल इमोशन असलं ना तरी ते बऱ्याचदा परसिव्ड पण असतं. म्हणजे आत्ता मी एखादी गोष्ट फील करतो आहे, तर म्हणजे एखादी गोष्ट झाली तर तुला हे छान वाटत असेल ना, असं ज्यावेळेस समोरचा मला म्हणतो त्यावेळेस मला कदाचित ती भावना वाटत नसली तरी मी त्या भावना चेस करायला प्रयत्न करतो. म्हणजे एखादा मुलगा 12वीत नापास झालेला, त्याला माहिती आहे त्याने अभ्यास नाही केलेला आहे आणि तो जे काय फलित मिळणार होतं तेच मिळालेलं आहे. पण ज्यावेळेस सगळे त्याचा बाऊ करतायत, की "अरे बापरे! अरे बापरे! 12वीत नापास, 12वी नापास." त्यावेळेस त्याच्यानंतर कदाचित त्यालाही त्याचं प्रेशर घ्यावं लागत असेल. तर हे जे परसिव्ड सुख आणि दुःखाचे इमोशन्स आहेत, ते कसे ओळखायचे? म्हणजे मला होणारा ॲक्चुअल आनंद किंवा मला होणारं ॲक्चुअल दुःख हे मी कसं ओळखायचं? ओळखता येतं का? सोशल प्रेशरमुळे आलेलं आहे. हो. आपण एका सामाजिक परिघात राहतो. आपली एक इकोसिस्टम आहे. त्या इकोसिस्टममध्ये आपले आप्तस्वकीय मित्र, जवळचे लोक आहेत आणि काही प्रीफॉर्म्ड प्रेज्युडाइज भावना आहेत, काही विचार आहेत, की असं म्हणजे चांगलं, असं म्हणजे वाईट. उदाहरणार्थ नापास होणं. आता नापास झालेला मुलगा, त्याला माहीत, जसं तुम्ही म्हटलं, की माहीत आहे, की अभ्यास नाही केला, ही हॅज एक्सेप्टेड इट इझिली. हं. पण लोक स्वस्थ नाही बसू. अरे बापरे! लोकच त्याच्यावर प्रेशर टाकतात. की तुला दुःख होत नाहीये. थोड्या वेळानंतर आपल्याला दुःख होत नाही याचं दुःख व्हायला लागते त्याला. हो. तो घाबरतो. म्हणजे दुःख ही इतकी सब्जेक्टिव्ह भावना आहे, हे लोक विसरून जातात. आपण खूप सोशल प्रेशर्समध्ये राहतो. खरं म्हणजे हा पुन्हा फंडामेंटली जायचं तर पौरात्य आणि पाश्चिमात्य संस्कृती आणि समाज यांचा तो बेसिक फरक आहे, की पाश्चिमात्य जे समाज आहे तो व्यक्ती केंद्रित आहे. आपला जो समाज आहे तो समूह केंद्रित आहे. समूह 4 लोक जसे वागायला सांगतात तसं आपण वागण्याचा प्रयत्न, वी ट्राय टू नॉर्मलाइज, किंवा ज्याला आपण म्हणतो की तो एक नॉर्म आहे ठरलेला, त्याच्याशी अलाईन होण्याचा सतत प्रयत्न करत असतो. समाजाचा पगडा जास्त आहे आपल्यावरती. तर प्रत्येकाची आनंदाची किंवा दुःखाची व्यक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. हे आपण ॲक्सेप्ट करत नाही. त्याच्यातून हे सगळे प्रश्न, परसिव्ड हॅपीनेस, परसिव्ड पेन, हे सगळं रिलेटिव्ह आहे. किंबहुना खरं म्हणजे फंडामेंटल विचार असा आहे, की हे जग वस्तुनिष्ठ नाही, व्यक्तिनिष्ठ आहे. आम्ही हे सगळं विश्व जे पाहतो आहे, हे ऑब्जेक्टिव्ह नाही आहे, हे सब्जेक्टिव्ह आहे. सूर्य माझ्यासाठी उगवलेला चांगला दिसत असेल, तो माझ्यासाठी आहे. हो. एखाद्याचा ट्रॅजेडी झालेली आहे, त्याला तो सूर्य चांगला नाही दिसत. सगळं विश्वच जे आहे, किंबहुना अजून खाली जायचं झालं, तर जसं शंकराचार्यांचं अद्वैत फिनॉमिना आहे, की की माया आहे हे सगळं, खरं नाही आहे. कारण ते सब्जेक्टिव्ह आहे. तुम्हाला जसं दिसते तसं आहे आणि हे क्वांटम फिजिक्सही मानते. The things are perceived when you look at them. चंद्र तुम्हाला दिसतो म्हणून आहे. तुम्ही चंद्राकडे पाहू नका, चंद्र नाही आहे अस्तित्वात. म्हणजे आइन्स्टाईननी विचारलाही होता हा प्रश्न क्वांटम फिजिक्सच्या जेव्हा नवीन थिअरी नील्स बोरनी काढली, की डू यू मीन टू से दॅट मून डझंट एक्झिस्ट वेन वी डोंट ऑब्झर्व इट? क्वांटम फिजिक्स हेच सांगते, की इट डझंट एक्झिस्ट इफ यू आर नॉट ऑब्झर्विंग इट. आणि एका दृष्टीने हे बरोबर वाटतं ना. मी जेव्हा पाहत नाहीये तेव्हा चंद्र माझ्यासाठी अस्तित्वात आहे का? नाही आहे. तो अस्तित्वात आहे असं मी का बरं म्हणतो? मला जर कोणी विचारलं तर कुठे आहे दाखवा, तेव्हा तो दिसतोय. म्हणजेच मी पाहिल्यावर तो आहे. मी पाहत नसेल तेव्हा तो नाही आहे. त्याच्यामुळे हे सगळं जग सब्जेक्टिव्ह आहे. वॉव! व्यक्तिनिष्ठ आहे. हा एकदम फिलॉसॉफी क्लासमध्ये सुख-दुःखाच्या कन्व्हर्ट झाला. सुखादुःखाच्या बाबतीत तेच आहे आणि माझं असं पहिलेपासून म्हणणंच असं आहे, की तत्वज्ञान हा आमच्या जीवनाचा अविभाज्य पाया आहे, रोजच्या जगण्याचा. दुर्दैवाने तत्वज्ञान हा म्हातारपणी वाचण्याचा विषय आहे. या कल्पनेमुळे तारुण्य आणि तत्वज्ञान दोन्ही वाया चाललाय असं विनोबांचं म्हणणं होतं. खरंय, अगदीच खरंय. म्हणजे फंडामेंटल इश्यू. मला आज वेन डायग्राम दिसतोय. फिलॉसॉफी, सायकॉलॉजी, सोशल सायन्स याचा मध्यबिंदू म्हणजे आजचा क्लास झाला. येस, थँक्यू सो मच सर. म्हणजे खरं तर खूप क्लिष्ट वाटणारा, खूप गुंतागुंतीचा विषय
खूप हसत खेळत आणि सोप्या पद्धतीनं उदाहरणातनं सांगितलं. म्हणजे ते किस्से ऐकताना तर ते असं म्हणजे वी वर लिव्हिंग दोज मेमरीज आणि ते एक्सपिरियन्सेस. त्याच्यामुळे खूप थँक्यू. तुम्ही दरवेळेस एक असे म्हणजे खूप महत्त्वाचे विषय घेऊन येता आणि खूप आपलेपणानं सोपं करून सांगता. त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. आज लिटरली विचारांची महफिल झाली. हो, हो, हो. म्हणजे ती काय म्हणजे आपण त्याला साथ दिली की नाही माहित नाही. पण असं ॲज अ प्रेक्षक म्हणून आपण म्हणूया की मला फारच. खूप म्हणजे असं ते मंत्रमुग्ध झालं की आणि एक खूप महत्वाचा चष्मा मिळाला असं हो, वाटतं हो, बघण्याचा. हो. येस, थँक यू सो मच. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? आणखीन मुलमुले सरांसोबत कोणते एपिसोड करायला आवडतील हेही सांगा. सर आता आपल्याकडे रेग्युलरली येतातच आणि आपण त्यांच्यासोबत आणखीनही एक नवीन काही गोष्टी घेऊन येणार आहोत. तुम्हाला आणखीन मुलमुले सरांसोबत काय एपिसोड्स बघायला आवडतील हेही सांगा. इतरही कोणते एपिसोड्स कोणाही सोबत बघायला आवडतील हेही कळवत राहा. तुमचा अभिप्राय खूप महत्त्वाचा असतो. जे सगळे लोकं परत-परत एपिसोड्स बघतात, खूप लोकं त्यातले सबस्क्राईब करत नाहीयेत, तर प्लीज सबस्क्राईब करा. YouTubeवरती जाऊन तुम्ही म्हणजे त्याला काही पैसे लागत नाही, फुकट असतं ते जायचं, सबस्क्राईब करायचं. म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर. इतर कुठल्याही माध्यमावर ऐकत असाल तर प्लीज, प्लीज करून फॉलो करा. म्हणजे पुढचे एपिसोड झालेले याची तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. येस, धन्यवाद. धन्यवाद. लोक लो बसावा.